या भागात आपण जाणार आहोत वांगेश्वर आणि जलम येथे। अकोला जिल्ह्यातील तेल्हारा येथील पूर्णा, विद्रूपा आणि गौतमा या 3 नद्यांच्या त्रिवेणी संगमावर वसलेले वांगेश्वर महादेवाचे हे मंदिर 200 वर्षे जुने मंदिर आहे अशी माहिती मिळाली। महाशिवरात्रीला येथे मोठी यात्रा भरते। तसेच श्रावण महिन्यातील सोमवारी येथे मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनाला येतात। सोमवती अमावस्येला येथील संगमावर स्नान करून दर्शन घेण्यासाठी अत्यंत गर्दी असते। 3 नद्यांचा संगम असल्यामुळे या त्रिवेणी संगमाजवळील परिसर हा अतिशय नयनरम्य परिसर असून वांगेश्वराचे हे महादेवाचे मंदिर उंच टेकडीवर आहे, त्यामुळे येथील आजूबाजूचा परिसर हा अतिशय सुंदर दिसतो। श्री गजानन महाराज अंदुरा येथे पयोष्णी स्नान करून तेथून वांगेश्वर येथे येऊन येथील महादेवाचे दर्शन घेऊन पुढे पानेटला श्री ब्रह्मचारी महाराजांकडे गेले अशी माहिती उपलब्ध आहे। आता आपण आलो आहोत जलम येथे। शेगावच्या पश्चिमेला 12-13 किलोमीटर अंतरावर असलेल्या जलम या गावातील ही घटना आहे। येथील जोशी कुटुंबात आत्माराम पंतांचा जन्म झाला। ब्राह्मण कुटुंबातील अतिशय सुसंस्कृत अशा तुळशीराम पंत जोशी यांचा वारसा त्यांनी चालविला। आत्माराम पंत अतिशय तल्लख आणि तैलबुद्धीचे होते। ते एकपाठी होते। एकदा काही वाचले की ते तात्काळ त्यांच्या स्मरणात राहत असे। त्यांची वेदांवर अतिशय श्रद्धा होती। ब्राह्मण कुळात जन्माला आल्या कारणाने त्यांना परंपरेनेच हा वारसा लाभला होता। बालपणापासूनच घरातील वातावरणही संस्कारमय असेच होते। घरामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी वेदातील मंत्रांचे पाठ होत असत। हे संस्कार त्यांना पुढील आयुष्यात खूप उपयोगी पडले। त्यांच्या घरची परिस्थिती जेमतेमच होती। आत्माराम पंतांचे काका शिक्षक होते। त्यांना मुलबाळ नसल्याने ते आपल्या पुतण्याच्या बुद्धिमत्तेचे अतिशय कौतुक करीत असत। त्यांचे आत्माराम पंतावर अतिशय प्रेम होते। आत्माराम पंतांना वेदाध्ययनाविषयी विशेष आवड असल्याने भागीरथीच्या तटावर वसलेल्या धर्मपीठ काशीला ते वेदांगाचा अभ्यास करण्यासाठी गेले। भागीरथीचे स्नान करून माधुकरीचे अन्न ग्रहण करून अध्ययनाला ते गुरुगृही नियमितपणे जात असत। अभ्यासासाठी दूरदेशी जाणारी काही मुले अभ्यास न करता नुसती चैन करतात, परंतु आत्माराम पंतांचे तसे नव्हते। त्यांनी आपले सर्व लक्ष वेदांगाच्या अभ्यासामध्ये केंद्रित केले होते। ते सदाचारी आणि विवेक बुद्धीचे असल्याने शास्त्राभ्यासाच्या सर्व अटींचे पालन त्यांनी काटेकोरपणे केले। ते अतिशय जिद्दी होते। एकदा त्यांच्या मनात आले ते आले, त्यासाठी कितीही आपत्ती आल्या तरी ते आपली जिद्द सोडत नसत। त्यांच्यावर चांगले संस्कार झाले असल्याने त्यांच्या मनात आळस आणि चैन यांना स्थान नव्हते। अस्सल आंब्याला बिरूड कशी बरे लागणार? मनातील ज्ञान संपादनाच्या रसाचा नाश तरी कसा होणार? शास्त्रात सांगितल्याप्रमाणे त्यांनी प्रथमे अर्जिते विद्या म्हणजेच सर्वप्रथम विद्या संपादन केली आणि ते वेदविद्या विभूषित झाले। त्यांना वेदांच्या रुचा मुखोद्गत होत्या। आत्माराम पंतांनी वाराणसीला वेदांचे शिक्षण पूर्ण केले। तसेच काही काळ ते पैठण येथेही राहिले आणि तेथील शिक्षण पूर्ण करून ते पुढील शिक्षणासाठी काशीला गेले होते। यावरून शिक्षणाची विशेष म्हणजे वेद शिक्षणाची त्यांना किती आवड होती हे कळून जातं। किती आवड होती हे कळेल आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाची कल्पनाही येईल। त्या काळी साधारण परिस्थितीतही आपले शिक्षण पूर्ण करून ते वेदविद्या विभूषित झाले होते। यावरून त्यांच्या असीम ज्ञानलालसेची कल्पना आपणास येईल। वेदांचे शिक्षण पूर्ण करून ते वाराणसीहून शेगावला आले। सर्वप्रथम त्यांनी श्री गजानन महाराजांची चरणी आपली हजेरी लावली। माऊलींचे दर्शन घेतले। श्री गजानन माऊलींचे वास्तव्य तेव्हा जुन्या मठात म्हणजे हरिहराच्या मंदिरात होते। आत्माराम पंत शंकराचे भक्त होते। शेगावात आल्यापासून ते
दररोज मंदिरात जात असत. तसा त्यांनी नियमच केला होता. त्यांची माऊलींवर अतिशय श्रद्धा होती. ते माऊलींना एक परमहंस किंवा अवलिया संत मानित असत. माऊलींचे खरे स्वरूप कोणासही माहीत नव्हते आणि ते माऊलींनी कोणास कळूही दिले नाही. आत्माराम पंत मंदिरात आले की शंकराचे दर्शन घेत आणि तेथे शुल्क यजुर्वेदीय रुद्र म्हणत असत. माऊली तेथे निजानंदी बसलेले असत आणि त्यांच्या समोरच पंतांचे वेद मंत्राचे उच्चारण होत असे. आत्माराम पंत वेद जाणणारे तर श्री गजानन महाराज ज्ञानसविता होते. आत्माराम पंत माऊलींना वेदाचे पाठ म्हणून दाखवत, परंतु उच्चारणात कधी कोठे चुका होऊ लागल्या की त्या चुका माऊली दुरुस्त करून देत. एवढेच नव्हे तर त्यांच्या बरोबर वेदही म्हणत असत. असे माऊलींचे स्पष्ट उच्चार पंडितांनाही लाजविणारे होते. त्यांना सर्व छंदही मुखोद्गत होते. हे पाहून आजूबाजूस असलेली भक्त मंडळी आणि विद्वान श्रोते मंडळीही तन्मयतेने डोलत असत. आत्माराम पंतांनाही माऊली आपली चूक अचूकपणे हेरून दुरुस्त करून देतात याचे नवल वाटे. माऊलींच्या एकंदर अवतारावरून आणि वागणुकीवरून ते अवलिया संत आहेत असा त्यांचा भ्रम होता. परंतु अवलिया वेद म्हणू शकत नाहीत. ते आपल्या स्वरूपातच लीन असतात. त्यांना शास्त्राचे ज्ञान नसते आणि तशी त्यांना जरुरीही नसते हे आत्माराम पंतांना पक्के माहीत होते. परंतु श्री गजानन महाराज एक अवलिया संत असूनही त्यांना सर्व वेद मुखोद्गत कसे असा प्रश्न आत्माराम पंतांना पडला. माऊलींचे बाबतीत ते विचार करावयास लागले. मी काशीला जाऊन वेद शिकण्यासाठी सर्व शास्त्रांच्या नियमांचे पालन केले, परंतु माझाही वेदाभ्यास माऊलींच्या समोर कच्चा आहे. तेव्हा माऊली कोठे आणि केव्हा वेद शिकले असतील? सर्व वेद त्यांना पाठ कसे? ते जर वेदशास्त्र संपन्न असतील तर त्यांनी असे अवलियासारखे का बरे वागावे? त्याची त्यांना जरुरी तरी काय? नाल्यातले घाण पाणी पिणे, नग्न राहणे हे वर्तन कशाचे द्योतक असावे? ज्ञानसंपन्न माणसाला असे करणे शक्य तरी आहे काय? असे अनेक प्रश्न त्यांना सतावू लागले. माऊलींनी हे जाणले आणि त्यांना आपल्या खऱ्या स्वरूपाची जाण करून दिली. त्यांच्या सर्व शंकांचे निरसन झाले. त्यापूर्वीही ते माऊलींना मानित असत, परंतु आता मात्र त्यांना कळून चुकले की माऊली सामान्य कोटीतील संत नसून ते प्रत्यक्ष सप्तर्षी आहेत. जगाला याची माहिती होऊ नये म्हणून त्यांनी मुद्दाम हे वेडेपण पांघरले होते. असे उच्च कोटीतील अवतारी संत आत्मारामांना लाभले तेव्हा त्यांनी माऊलींना गुरु मानले. ज्यास सद्गुरूची कृपा नाही त्याची विद्या, धन, बल व भाग्य निरर्थक आहे असे भगवान श्री शंकर पार्वतीला सांगतात. आत्मारामांना सद्गुरू कृपा प्राप्त झाली होती. त्यांच्या भाग्याचा उदय झाला. त्यांना कळून चुकले या महात्म्यासमोर पुस्तकी विद्या तुच्छ आहे. आता ही विद्या डोक्यावर घेऊन विद्वान म्हणवून घेण्यापेक्षा अशा थोर सद्गुरूंची सेवा करणे हीच श्रेष्ठ गोष्ट आहे. यातच जीवनाचे खरे कल्याण आहे. त्यांनी स्वतःला माऊलींच्या चरणी समर्पित केले. श्री गजानन महाराज जेव्हा पंतांच्या घरी जलम येथे पहिल्यांदा गेले तेव्हा आज प्रत्यक्ष भगवंत आपल्या घरी आला आहे असे त्यांना झाले होते. परिस्थिती गरिबीची, त्यात उपजीविकेचे साधन जे होते ते माऊलींना अर्पण केले. माऊलींना बसविण्यासाठी त्यांनी शेजारहून एक चौरंग तात्पुरता मागून आणला. त्यावर माऊलींना बसवून त्यांनी पूजा अर्चा केली. पुढे दुसऱ्यांदा माऊली त्यांच्या घरी गेले तेव्हा त्यांनी स्वतः एक चौरंग बनविला. त्यावर एक व्याघ्रांबर ठेवले आणि त्यावर माऊलींना बसवून त्यांची पूजा अर्चा केली. आजही या वस्तू त्यांच्या घरी त्यांचे नातू गजानन जोशी यांनी सांभाळून ठेवल्या आहेत. भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.